नमस्कार मंडळी, मी आहे जिगरवादन पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या नवीन यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत करे. तर मंडळी, आज आहे 3 तारीख आणि आज आहे संकष्टी चतुर्थी आणि आज लालबाग परेलला आपण जाणार आहोत. गणपती बाप्पाचा आगमन सोहळा आहे. तर मी आज तुम्हाला तो दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर माझ्यासोबत रोहित आणि दिवेश आहे, तो तिकडून येणार आहेत. डायरेक्ट आम्ही तिकडे भेटणार आहोत लालबाग परेलला. तर मी इथनं आता जातोय. मग चला, कशी व्हिडिओ वाटते ती सांगा कमेंटमध्ये आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. मंडळी, आता आलं तर आपण लालबाग परेलला. दिवेश आहे, रोहित आणि सर्व आलं. गणपती बाप्पाचं आगमन आहे तिथे आणि इथं साईडला कारखाना आहे गणपती बाप्पाचा. इथंच सर्व गणपती निघतात. ते मी आता तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. सर्व गणपती आता निघाले. मग चला आपण जाऊया.